या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। बारसू रिफायनरीसाठी अस्तित्वाची लढाई। शरद पवारांची सर्वात मोठी घोषणा, राजीनामा मागे। आणि उद्धव ठाकरे शरद पवारांमध्ये वाद लावण्याचा संजय राऊतांचा प्रयत्न, नितेश राणेंनी पुन्हा फटकारलं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग। आजच प्रवेश घ्या। प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली। मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96। आपण सगळे इकडे जमलेलो आहोत। आज सकाळी आमच्या सगळ्या नेत्यांशी बोलून येणाऱ्या 6 तारखेला बारसू रिफायनरीच्या सभागृहात आम्ही मोर्चा काढणार आहोत। हा मोर्चा कोणाच्या विरोधात नाही, पण काही दिवसांपासून जे विरोधाचं चित्र महाराष्ट्रामध्ये उभं केलं जात आहे ते सगळंच खरं नाही किंवा ते मोठ्या प्रमाणात खरं नाही। समर्थनाची बाजू ही फार मोठी आहे, ते दाखवण्याची आता वेळ आली। काल पण पत्रकार परिषद मी ओरसमध्ये घेऊन काही गोष्टींचा खुलासा केला होता आणि जर कोण वातावरण बिघडवण्यासाठी इकडे येत असेल तर त्याला उत्तर आम्ही समर्थनाच्या मोर्चाने देऊ। याच्यासाठी मी 4 वाजता ही बैठक समन्वय समितीची शिवसेना, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, जे काही जे इथे मंडळी येते आहे, 6 तारखेला जे आपण करणार आहोत सकाळी 11 वाजता जवाहर चौकामध्ये आम्ही सगळे जमणार आणि तिथून त्या मोर्चाला सुरुवात करू। कोणालाही गालबोट न लागता, कोण कशासाठी 6 तारखेला येत आहे त्याचा परत हे माझ्यासाठी महत्वाचं नाही, आमच्या नेत्यांसाठी महत्वाचं नाही, पण सातत्याने बारसू रिफायनरी आणि तो विषय बारसू रिफायनरीचा बदनाम होतोय आणि म्हणून आपली बाजू मांडण्यासाठी आम्हाला मोर्चा काढावा लागतोय, ताकद दाखवावी लागते। ही ताकद आम्ही
आमच्या ग्रामस्थांना दाखवत नाही हो. काही प्रमाणात जरी छोट्या प्रमाणात असले तरी ते ग्रामस्थ आमचेच आहे. हा विषय आमच्या ग्रामस्थांच्या विरोधात नाही, तर जी बाहेरची मंडळी आहे जे वातावरण खराब करायचा प्रयत्न करत आहे ही ताकद त्यांना दाखवणं गरजेचं आहे. आणि म्हणून मोठ्या संख्येने येणाऱ्या 6 तारखेला सकाळी 11 वाजेपासून आम्ही सगळे जमणार आणि समर्थनाची ताकद दाखवून देणार, जेणेकरून बारसू रिफायनरी ही किती महत्वाची आहे आपल्या भवितव्यासाठी, आपल्या भविष्याच्या पिढींसाठी, हा दाखवण्याचा आमचा उद्देश आहे. कोणाच्याही विरोधाचा उद्देश आमचा नाही. आणि म्हणून आमचे सगळे तुम्हाला दिसत आहेत हे तर कमीत कमी वेळेमध्ये एवढी लोक जमली. सकाळी मी 11 वाजता ही मीटिंग बोलवली, 4 वाजता मीटिंग सुरू केली आणि एवढ्यात ही सगळी लोक इकडे जमली. याच्यावरूनच बारसू रिफायनरी बद्दलची उत्सुकता ही किती आहे. या कमी कालावधीमध्ये पण जर एवढी लोक जमू शकतात फक्त एका मेसेजवर, तर आपण येणाऱ्या 6 तारखेला काय होईल याचा अंदाज आपण लावू शकता. पण तुमच्या अंदाजाच्या पलीकडे ती गर्दी येईल समर्थनाची, एवढं मी तुम्हाला शब्द देतो. आपल्याला ह्या विषयावर कुठलेही प्रश्न असतील आपण विचारू शकतो. मोर्चाचा रूट काय असणार आहे आणि कोण कोण नेते सहभागी होतात? आमचा प्रयत्न आहे सन्माननीय फडणवीस साहेब ह्या मोर्चामध्ये येतील. आमचा प्रयत्न आहे, त्यांचं जसं कन्फर्म होईल तसं आम्ही तुम्हाला सांगू. सन्माननीय राणे साहेबांना आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. नितेश राणे आहे, सन्माननीय उदय सामंत आहेत, प्रमोद जठार आहेत, असे सगळे नेते अजून आमदार खासदार ह्याच्यामध्ये ऍड होतील. सगळे म्हणजे जवळपास अर्गतचं होईल आणि जव्हार चौकात जमायचं आहे आणि जिथे आता परवानगीच्या ग्राउंडची जिथे मिळेल तो रूट असेल आमचा. सरकारने नानाला विरोध झाला, त्याच्यानंतर बारसूसाठी पुन्हा एक विरोध करा. उद्धव ठाकरे यांना भूमिका बदलायची सवय आहे. त्यांनी बारसूला रिफायनरी यावी याच्यासाठी जर पहिलं पत्र कोणी पाठवलं असेल तर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आहेत. बरोबर आहे, हा इतिहास आहे, झालेला आहे. आता मुख्यमंत्री पद गेल्यानंतर त्यांना का असं वाटलं की बारसू नको, हे आता तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे. पण ही भूमिका तुटकली आहे आणि प्रत्येक वेळेला आहे. आजचा विषय उद्धव ठाकरेंचा नाही. मी कालच उदाहरण दिलं, सिंधुदुर्गाला जे एअरपोर्ट येत आहे किंवा झालं जे एअरपोर्ट उद्घाटन झालं ते त्यांच्या कार्यकाळात असं ते सार्थक झालं. विरोध करायला पण त्यांची संघटना होती. जे खासदार विनायक राऊत आहेत हे विरोधासाठी एअरपोर्ट न यावा ह्याच्यासाठी जर कोण आंदोलन करत होतं तर ते विनायक राऊत करत होते. त्या लेवलची ही लोक आहेत ज्यांना एअरपोर्टही नको होता आपल्या जिल्ह्यांमध्ये. म्हणजे असे जर राज्यकर्ते किंवा राजकारणी लोक आले तर तुम्ही त्यांच्याकडून काय अपेक्षा ठेवता. म्हणून आमची उद्धव ठाकरेंकडे कसली अपेक्षा नाही. आम्हाला आमच्या भविष्याच्या पिढीसाठी हा प्रकल्प उभा करायचा आहे. उद्धव ठाकरे आमच्यासाठी महत्वाचे नाही, त्यांना आम्ही किती सुद्धा त्यांची करत नाही. म्हणून ते येतील जातील आम्हाला काही फरक पडत नाही. हे भविष्याच्या पिढीसाठी आम्हाला प्रकल्प उभा करायचा आहे, तो आम्ही करतो. स्थानिक आमदार राजेश साळवी हे सुद्धा वेगळी भूमिका पूर्वी त्यांचं समर्थन होतं. आता असं म्हणतात की आता उद्धव ठाकरे जे आम्हाला आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही पालन करू, अशा प्रकारचं वक्तव्य राजेश साळवी यांचं होतं. बघा, राजेश साळवी वेळोवेळी आपली भूमिका बदलत असतात. ते किती शिंदे साहेबांच्या जवळ आहे, काय काय चर्चा अँटी चेंबरमध्ये झालेल्या आहेत हे मला दोन उघडायला लावू नका. आणि तो आजचा विषय देखील नाही. कारण का जसं मी सांगितलं तर उद्धव ठाकरेच आमच्यासाठी महत्वाचे नाही तर राजन साळवी तर म्हणजे काय त्यांची काय किमती सुद्धा. विषय काय आहे, राजन साळवींनी भूमिका बदलली, त्यांना जे काय करायचं ते आम्हाला काय थांबवणार, आम्हाला उद्धव ठाकरे काय थांबवणार. आम्ही आमच्या समर्थनाचा विषय घेतो.
त्यांनी भूमिका का बदलली आहे तुम्ही राजन साळवीला विचारा. आणि कोण राजन साळवी, काय योगदान आहे त्याचं? तो चॅलेंज करतो, अरे भाई तुझं योगदान काय, कोण आहेस तू? अरे तुझ्यासारखे फडतूस आमदार आपले असे अनेक जिरवले, लोळवले, म्हणून आमच्या नादात पडू नको. पहिले एक भूमिकेवर ठाम राहा आणि मग राणेंना चॅलेंज करायची वाटत तुझ्या सारख्यानाच आमच्या आजूबाजूचे निपट. तो आमच्यावर आला देखील नाही. राजन साळवी हा विषय माझ्यासाठी महत्वाचा नाही. कोण आहे तो, मी तर त्याला दखल सुद्धा देतो. आमच्यासाठी विषय महत्वाचा आहे की बारसूरला रिफायनरी उभी राहिली पाहिजे, हा विषय आमच्यासाठी महत्वाचा आहे. साहेब खरं तर 6 तारखेला उद्धव ठाकरे पण येत आहेत आणि त्याच दिवशी आपला मोर्चा आहे. त्याच दिवशी नेमका मोर्चा काढण्यामागचा उद्देश काही का नाही काढावं? जर 7 तारखेला काढला असतं तर तुम्ही काय म्हटलं असतं? विषय तारखेचा नाही. आम्हाला असं वाटतं की आम्हाला समर्थनाची ताकद दाखवली पाहिजे. विरोधक काही जरी जमत असतील तर मीडियामध्येच तुम्हालाच ताकद कळेल ना की ही समर्थनाची ताकद आहे आणि ही बघा विरोधाची किती कमी ताकद आहे. हे केव्हा तुम्हाला चित्र दिसेल? जेव्हा ते समोरासमोर किंवा त्याच दिवशी जेव्हा ते ताकद दाखवायचा प्रयत्न करते. म्हणून मी तुम्हाला सांगितलं आम्हाला गरज नव्हती. हे त्यांनी उगाच वातावरण बिघडवण्यासाठी हा जो काही प्रयोग केला तो कोकणासाठी योग्य नाही. ही लढाई कोकणासाठी लक्षात ठेवा. ज्या उद्धव ठाकरेंनी 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री असताना कोकणाचा पैसा मुंबईकडे वळवला, घरपट्टीचा विषय ग्रामपंचायतीला खर्च करू दिला नाही, तो सगळा करोनाचा कारण सांगून त्यांनी तिकडे वळवला. असे मुख्यमंत्री 2.5 वर्षासाठी महाराष्ट्रात होते. कोकणाने त्यांना भरभरून दिलं, पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर कोकणाला काहीच दिलं नाही. हे आमचं दुःख आहे. म्हणून त्या माणसांनी कोकणावरचं खोटं प्रेम आम्हाला दाखवू नये. त्यांनी यावं, त्यांचा विरोध काय असेल तो दाखवा. आम्ही समर्थनाच्या भूमिकेत आहोत. आमची ताकद आम्ही दाखवा. साहेब 6 तारखेला स्थानिक बाजू परिसरात ते समर्थक किती जमतील? कारण असा अनुभव आहे की बऱ्याच वेळेला कमी प्रमाणात तर असतात. तुमचा अनुभव, मला या तुमच्या अनुभवाचं मी उत्तर देऊ इच्छितो. किती जमतील स्थानिक? मी तुम्हाला काय, तुम्ही चित्र बघा. त्या दिवशी चारही बाजू समर्थनाचीच बाजू तुम्हाला दिसतील, समर्थनाचेच झेंडे तुम्हाला दिसतील. हे मी तुम्हाला खात्रीला सांगतो. सर काल तुम्ही बारसूरमध्ये घातपाताचं जे वक्तव्य केलं होय. होतं जिलेटिन स्फोट, होय. त्याच्यावर खासदारांनी आता राऊतसाहेबांनी आता असं म्हटलंय की त्याची उच्चस्तरीय चौकशी झाली. हो, मीच मागणी केली आहे. राऊतांनी मागणी करायची गरजच नाही. आम्हीच मागणी केली आहे की ह्याच्यावर हे झालं पाहिजे, इन्क्वायरी लागली पाहिजे आणि ह्याच्या मागे कोण. आणि मी कालही बोलता बोलता असं बोललो होतो, हे आपले नाही आहेत स्थानिक कोण, हे बाहेरची जी काय मंडळी बाहेरून जी काय ढवळाढवळ करते ना, ही ती लोक आहेत. विनायक राऊतांना अनेक गोष्टी उशिरा कळतात किंवा कळत नाही. पण मी तुम्हाला सांगतो, हे जे काही मागून जे काही चाललंय ना, काही गोष्टी ज्या आणल्या जात आहेत, माझ्याकडे जी माहिती आहे ती पोलिसांनी मला कधी विचारावी. मी SP साहेबांना बोललोय, सन्माननीय गृहमंत्र्यांना, सन्माननीय फडणवीस साहेबांना मी सांगणार. त्याच्या पलीकडे जाऊन इन्क्वायरी लावावी आणि ह्याच्या मागे कोण आहे याचा शोध घ्यावा. राऊतांनी कशाला सांगितलं पाहिजे? मीच सांगितलं त्याच्यावर. अजित ठाकरे असे म्हणाले की भारतामध्ये बेरोजगारी वाढत आहे, महाराष्ट्राचे प्रकल्प ज्यामध्ये गेलेले आहेत, युवकांनी संघटित व्हा. पहिलं मला असं वाटतं आदित्य ठाकरेंनाच काहीतरी रोजगार नाही, तेच बेरोजगार आहे. मला त्यांचा उदरनिर्वाहाचं साधन काय मला माहिती आहे का? तुम्हाला माहिती आहे का? काय उद्धव ठाकरे आपले आदित्य ठाकरे स्वतः बेरोजगार आहेत. काय उद्योगधंदे त्यांच्याकडे? असं कुठलं हॉटेल आहे काय किंवा अशी कुठली इंडस्ट्री फॅक्टरी आहे ती ठाकरेंची? अहो, जे स्वतः बेरोजगार आहे ते दुसऱ्यांना काय संघटित करतात? साहेब कोकण म्हटलं की सगळ्याला विरोध, प्रकल्पांना विरोधाची एक ओळख झाली. ही ओळख तुम्ही यातून पुसण्याचा प्रयत्न करणार? बघा साहेब, मी तुम्हाला काय बोलतो, त्याच्यामध्ये मी एकही विरोधकावर टीका केली नाही. फक्त राजन साळवींनी माझ्यावर टीका केली म्हणून मी त्याला उत्तर दिलं. मला विरोधकांशी घेणं देणं नाही. एक चांगली मोठी इंडस्ट्री जर इकडे येते, ज्याच्याने उद्योग
जोडधंद्याला चालना मिळेल, अनेक जोडधंदे उभे राहतील. उद्या त्या प्रकल्पाच्या जो काय ऑपरेटर आहे त्याला सांगून इथे चांगली शाळा येईल, चांगलं हॉस्पिटल येईल, अनेक त्याच्यामध्ये मंदिराची काम, अनेक त्याच्यामध्ये जोडधंदे उभे राहतील. स्किल अकॅडमी उभी राहील, त्याच्यामध्ये प्लंबर उभे राहतील, इलेक्ट्रिशियन, फिटर उभे राहतील. हे आपलं नको आहे का? अच्छा, जामनगरला कोकणाचाच आंबा गेला, जामनगरला आंबा एक्सपोर्ट व्हायला लागला. तिथे तर रिफायनरी आहे, 23 मेट्रिक टनची रिफायनरी आहे जामनगरला. मग तिकडच्या आंब्याला काय नाही होतो काय? परवा पण 11 वाजताची बैठक लावली गेली, ज्याच्यामध्ये कलेक्टर साहेब आले, SP साहेब आले, विरोधकही आले, समर्थकही आले. प्रॉब्लेम झाला काय? काही नाही, चर्चा झाली. म्हणून मी सांगितलं ग्रामस्थांना चर्चा करायची आहे. ते जे बाहेरून जे काही धुडगूस घालतायत ना त्यांच्यावरती लक्ष ठेवा असं मी पोलिसांना सांगितलं. कारण का हे बाहेरून चाललंय सगळं, आपली लोक नाही त्याच्यात. म्हणून एक चांगली इंडस्ट्री उभी राहावी, उलाढाल कोकणाची वाढावी. आपण सगळं निसर्गावर अवलंबून आहोत, जास्त काळ निसर्गावर अवलंबून राहता येत नाही. म्हणून एक चांगली व्यवस्था उभी राहावी हा आमचा प्रयत्न आहे. बेरोजगारीला काहीतरी इकडे हे राहावं, बेरोजगारी होऊ नये म्हणून आमचा हा प्रयत्न आहे साहेब. म्हणून मैदानात उतरतो आणि आम्हाला त्याच्यात यश मिळेल. आजपर्यंतच्या समर्थकांच्या कुठल्याही आंदोलनाला कधी नेतृत्व मिळालं नव्हतं, त्यामुळे विखुरले गेले होते. आणि आता थोडंफार ह्याच्यातून हे होते, पण त्याच दरम्याने पूर्वीचा जो नाणार भाग आहे की 8,500 एकरची संमती होती, तिथल्या लोकांची आता मागणी होऊ लागली की आम्हाला ही रिफायनरी देते. त्या मोठ्या प्रमाणात मी ज्या कॉन्फिडन्सने आपल्याला सांगितलं की मोठ्या प्रमाणामध्ये इथे समर्थन आपल्याला दिसेल. आणि हे फक्त 6 तारखेचा विषय नाही, अनेक लोक घरी बसून पण समर्थन करत आहेत. म्हणजे ते मैदानातच उतरतील अशातला भाग नाही. त्यांनाही इच्छा आहे की ते आता काहीतरी चांगलं घडावं. ओसाड पडत चाललेला आहे. अनेक गावं, पाचरचा वगैरे भाग जर तुम्ही बघितला, लोक घरं सोडून चालले. त्यांना काहीतरी आता उद्या आपल्या मुला मुलीला जर शेतात उतरायचं नसेल, त्याला नोकरीच करायची असेल तर आपण ऑप्शन द्यायचा नाही का त्याला? अच्छा, जगामध्ये कुठे रिफायनरी म्हणून काय काय झालं असेल आम्ही जबाबदारी घेतो, पण तुम्ही दाखवा ना. राऊतांना सांगा, दाखवा ना कुठे आहे. ही तळमळ भविष्यासाठी असेल. आमचं कोण तिकडे नोकरीला लागणार नाही किंवा ठेक्या मी कधी घेत नाही. पण एक चांगली व्यवस्था जसं मी सांगितलं उभी राहावी, याच्यासाठी हे प्रयत्न आहे. संघटित आपण बऱ्यापैकी आहोत. आता तुम्हाला तेच सांगितलं, एवढ्या कमी काळामध्ये एवढं चित्र उभं राहिलं, एक 4 तासामध्ये. उद्याचं 6 तारखेचं चित्र कसं असेल ते तुम्हाला दिसेल. रिफायनरीच्या एकूणच उभारणीमध्ये राजकीय इच्छाशक्तीचा अभाव दिसतो. आता राणेंची जी इच्छाशक्ती, राजकीय इच्छाशक्ती, ही रिफायनरीला अगदी शेवटापर्यंत घेऊन जाईल. आमचा प्रयत्न आहे, आमचा प्रयत्न आहे. इथे एकटा राणे हा विषय नाही, सगळेच नेते याच्यामध्ये आज उतरलेले आहेत मैदानात. सगळ्यांची इच्छाशक्ती लागणार, एकाची दुसऱ्याची असं नाही, सगळ्यांची इच्छाशक्ती लागणार. आणि जैतापूरमध्ये राणेंची इच्छाशक्ती काय होती, आम्ही त्या काळामध्ये ती इंडस्ट्री उभी राहावी म्हणून आम्ही प्रयत्न केले. ते यशस्वी तेव्हा झालं नाही, काही गोष्टी तेव्हा विचित्र घडल्या. पण प्रयत्न आहे, पण प्रयत्न होता. आता ह्याच्यातून जो काय मार्ग आपल्याला काढायचा आहे तो सगळ्यांना एकत्र घेऊनच मार्ग निघेल एवढं मला माहिती. सर, राजापूर वासियांना मागील काही म्हणजे वर्षापासून पडलेला एक प्रश्न आहे. केंद्रातून हा प्रकल्प इथे आला राजापूरमध्ये, त्यावेळेस आनंद गीते साहेब आणि विनायक राऊत आणि यांच्या संमतीने इथे आला. तर त्यांच्या संमतीने इथे हा प्रकल्प आल्यानंतर आता विरोध का? तुम्ही ज्या व्हिडिओचा उल्लेख करताय तो व्हिडिओ मी बघितला, तेव्हा रिफायनरीची सुरुवात जी आपण म्हणतो गीते साहेबांच्या बाजूला होते. पण मी तुम्हाला खात्रीला एक सांगतो, जेवढा अंदाज मला विनायक राऊतांचा आहे, त्यांना विषयच कळला नसेल. त्यांना वाटलं रिफायनरी म्हणजे कुठलं तरी दुकान वगैरे असं काहीतरी आहे. तुम्ही लक्षात घ्या, त्यांना रिफायनरी म्हणजे काय हे तुम्ही आज जरी विचारलं तरी त्यांना ते बोलता येणार नाही. आणि तिथं सुरुवात होती. आता सुरुवातीला त्या माणसाला काय माहिती रिफायनरी म्हणजे काय, त्याला आताच माहिती. तुम्ही कुठली अपेक्षा कोणाकडून करताय? म्हणून सुरुवात जरी त्या काळात झाली असेल, आणि ते कशाला, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना स्पॉट बदलला गेला, ती तरी सुरुवात होती.
उद्धव ठाकरेंनी सुचवलेला स्पॉट आज त्याच्यावर चर्चा आहे, तो स्पॉट आपण निवडलाय. म्हणून विनायक राऊत हे सगळी लोक रंगळत जाणारी लोक आहेत, त्यांना स्वतःच मतच नाही. म्हणून तुम्ही त्यांच्याकडून काय अपेक्षा केली? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. नमस्कार, मी केशव भट, अध्यक्ष फार्ड. आपल्याशी या विषयावर सांगू इच्छितो की आपली बारसू येथील रिफायनरी जी आता प्रकल्प होऊ घातलेला आहे त्याच्या समर्थनार्थ ज्या काही संघटना आमच्या संघटनेशी संलग्न आहेत फार्डशी, त्या संघटनांच्या वतीने त्यांच्या प्रतिनिधींसह येत्या 6 तारखेला माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे हे तिथे बारसू या ठिकाणी प्रकल्पाला भेट देणार आहेत. त्यावेळी आम्ही यापूर्वी अनेक प्रयत्न केलेले आहेत, तेव्हा त्यांची भेट मिळाली नाही. तर आमची बाजूही त्यांनी समजावून घ्यावी आणि विरोधाच्यापेक्षा जास्त समर्थकांची संख्या जास्त आहे हे त्यांच्या ध्यानात आणून देण्यासाठी आणखीन त्यांच्याशी या विषयावर चर्चा करण्यासाठी आम्हाला त्यांची भेट मिळावी असं मी जाहीर आवाहन करतो आहे. आमच्याशी ज्या संलग्न संघटना आहेत त्यांचे काही प्रतिनिधी आणि फार्ड त्याचं नेतृत्व करेल अशी आम्हाला त्यांची भेट मिळावी अशी आमची जाहीर मागणी आहे आणि ती आपल्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत पोचवावी अशी मी फार्डच्या वतीने आपल्याला विनंती करतो. किती संघटनांमध्ये असतील आणि तुम्ही भेटायला जाणारच का? हो, आम्ही भेटायला जाणार. साधारण 63 संघटनांची आम्ही कॉन्टॅक्ट केलेला आहे. वेळ अत्यंत अपुरा आहे तरीसुद्धा आम्ही काही त्यांचे प्रतिनिधी आमच्याबरोबर तिथे असतील आणि त्यांच्याशी आम्हाला भेट मिळावी अशी आमची अपेक्षा आहे. तुम्ही मोर्चा काढणार आहात अशी सुद्धा बातमी एक फिरते, खरं आहे का ते? मोर्चा नाही काढणार आम्ही. मोर्चा काढण्यामध्ये काही आता परवानगी आणखीन ह्या सगळ्या 144 कलम लागू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर मोर्चा काढणे इष्ट होणार नाही. पण समर्थकांची बाजू एवढ्या संघटना एका छत्राखाली येत आहेत आणि मागणी करतायत आणि हे बऱ्याच वर्षापूर्वीची मागणी आहे. कोकणाचा चेहरा मोहरा बदलून जाण्याची क्षमता असलेला हा प्रकल्प आहे, पर्यावरणपूरक प्रकल्प आहे. तर अपप्रचार न होता कंपनीची किंवा जे येणाऱ्या आता सरकारी कंपनीचे आहे, केंद्र सरकारचा हा प्रकल्प आहे, त्याच्यामुळे सरकार तर कुठचंही असं आणणार नाही ना की खराब प्रकल्प आहे आणि तो रत्नागिरीवर लादण्याचा असा प्रकार होणार नाही अशीही आमची अपेक्षा आहे. प्रकल्प पर्यावरणपूरकच असावा आणि तो कोकणची समृद्धी करणारा असावा आणि तसा तो आहे. यामुळे आम्ही त्याचं समर्थन करतो आहे आणि त्यामुळे उद्धवजींनी आमची बाजू समजून घेण्यासाठी आम्हाला भेट द्यावी असं मी आवाहन करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. ही आपली कोकणातली भूमी, ही आपली भूमी, या महाराष्ट्राची भूमी, शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. या भूमीकडे आपलं दुर्लक्ष होतंय आणि बाकीचे तिथे आपल्याकडे येत आहेत, घुसतायत. आमची लोक जमिनी विकून मोकळे होत आहेत आणि एकदा जमीन हातामधनं गेली की तुमचं अस्तित्व संपलं. रत्नागिरी शहर आज सजलंय मनसेच्या सन्माननीय राजकारण्यांच्या सभेसाठी. हे पाहिल्याच्या नंतर इथल्या सर्वच लोकांमध्ये, आमच्या पदाधिकाऱ्यांमध्ये साहेबांच्या या सभेची उत्सुकता आहे. अनेक ठिकाणाहून लोक येतात. आता मी दापोलीला होतो, रत्नागिरी चिपळूणला होतो. विविध भागातून लोकांच्या तयाऱ्या चालू आहेत, बैठका चालू आहेत. सभेकडे आजपासूनच अनेक लोक यायला सुरू झालेली. तो ही सभा जोरदार होईल आणि मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असेल की सन्माननीय राष्ट्रात मागच्या काही दिवसात ज्या काही घडामोडी चालू आहेत, बारसुकी घटना असेल, पवारांचं जे काही घडते आहेत, त्या सगळ्यांवर सन्माननीय राष्ट्रात बोलतील आणि संपूर्ण महाराष्ट्राला ते ऐकायला आवडेल असं मला
दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. 6 तारखेला जसं या अगोदर आम्ही सगळ्या जणांनी जाहीर केलं होतं की बारसू मध्ये जी ग्रीन रिफायनरी प्रस्तावित आहे तिथे समर्थकांचा मोर्चा काढण्याचं नियोजन उद्या आम्ही सगळ्या जणांनी केलेलं आहे. केंद्रीय मंत्री सन्मान्य राणे साहेब, रत्नागिरीचे पालकमंत्री तथा उद्योग मंत्री उदय सामंतजी, बांधकाम मंत्री सन्मान्य रवी चव्हाणजी, माजी खासदार सन्मान्य निलेश राणेजी, आमचे प्रमोद जटारजी असतील आणि जिल्हाध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी आम्ही एकत्र येऊन बारसू मध्ये जी ग्रीन रिफायनरी होणार आहे त्याचा जी सर्वे सुरू आहे, आमच्या कोकणामध्ये एवढा मोठा प्रकल्प येतोय, त्याचं समर्थन करण्यासाठी समर्थक, या रिफायनरीचे जे समर्थक आहेत त्या सगळ्यांबरोबर आम्ही उद्या बारसू मध्ये जाण्याची आमची तयारी झालेली आहे. काल निलेशजी राणेंनी राजापूरमध्ये बैठक घेतली. सिंधुदुर्गामध्ये पण मी असो, रवी चव्हाणजी असो, आम्ही सगळ्या जणांनी काल बैठका घेतल्या. किमान 25-30 हजार पेक्षाही जास्त कार्यकर्ते, म्हणजे समर्थक, कार्यकर्त्यापेक्षा समर्थक उद्या बारसू मध्ये जातील अशी आमची तयारी आहे. परवानग्यासाठी आम्ही कालच सकाळी समर्थकांकडून, जे समर्थकांची एक संस्था आहे, जिल्हा प्रशासनाला पत्र गेलेली आहे. हेलिपॅडसाठी पण परवानगी आम्ही मागितली आहे, कारण का केंद्रीय मंत्री राणे साहेब असो, उदय सामंतजी असो, हे अन्य लोक हेलिकॉप्टरने तिथे पोहोचणार आहेत, म्हणून त्याचीही परवानगीसाठी आम्ही पत्र दिलेले आहे. आम्ही अपेक्षा व्यक्त करतो की समर्थकांची जी तयारी आहे त्या दृष्टिकोनातून लवकरात लवकर जिल्हा प्रशासनाने आम्हाला बारसूत जाण्याची परवानगी द्यावी. काही ग्राउंडची मागणी आम्ही केलेली आहे, हेलिपॅडची मागणी केलेली आहे. जिल्हा प्रशासनाने आम्हाला जेवढी लवकर आम्हाला परवानगी देतील तेवढा आम्हाला तयारी करण्यासाठी सोपं जाईल. म्हणून उद्या मोठ्या प्रमाणामध्ये
ग्रीन रिफायनरी समर्थक, कोकणाचे चाहते आणि कोकणामध्ये विकास व्हावा हे ज्यांना वाटतंय ते सगळेजण उद्या बारसूमध्ये जमणार आहेत. आता फक्त आम्ही वाट बघतोय की जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आम्हाला ग्राउंडसाठी आणि हेलिपॅडसाठी कधी परवानग्या देतील जेणेकरून आम्ही तिथे जाऊ शकू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर. आज सकाळी मिळालेल्या माहितीनुसार 1-2 दिवसापासून ज्या पद्धतीने संजय राजाराम राऊत सातत्याने पवार कुटुंबामध्ये त्यांच्या सवयीप्रमाणे कलह निर्माण करण्याचा जो प्रयत्न करतायत, कधी अजितदादा आणि सुप्रियाताईंमध्ये अग्रलेखाच्या माध्यमातून भांडण लावणं, सातत्याने इंटरव्ह्यू मध्ये पवार कुटुंबियांनी असं केलं पाहिजे, राज्य कोणी सांभाळलं पाहिजे, देश कोणी सांभाळलं पाहिजे. आता आपण बघत असाल, एक संजय राजाराम राऊत सोडून दुसरं कोणच, कुठलाच राजकारणी, राष्ट्रवादीचे नेते सोडून ना काँग्रेस, ना आमचे देवेंद्र फडणवीस साहेब, कोण भारतीय जनता पक्षाचे, कोणच या विषयावर बोलत नाहीये. प्रत्येकाची भूमिका आहे तर हे पवार कुटुंबियांचा अंतर्गत विषय आहे, राष्ट्रवादीचा अंतर्गत विषय आहे, आम्हाला बोलायचं नाही. पण एकच असा माणूस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे ज्याची मूळ सवय सुटताना कधी मला दिसत नाहीये. दुसऱ्यांच्या घरामध्ये डोकावणं, दुसऱ्यांच्या कुटुंबियामध्ये भांडणं लावणं, हेच संजय राजाराम राऊत सातत्याने करताना आपल्याला दिसत असतील. म्हणजे भांडण लाव्या किंवा शकुनी मामा ही जी उपमा मी वारंवार त्याला देतोय, तो काही त्या रोलच्या बाहेर यायला प्रयत्नच करत नाहीये. आता त्याची एवढी मजा गेलेली आहे. काल अगर तुम्ही त्यांचे काही स्टेटमेंट ऐकले, ते पवार साहेबांवर पण टीका करायला सुरू केलेली आहे. पुस्तकावर पवार साहेबांनी त्यांच्या पुस्तकामध्ये त्यांच्या अनुभवापोटी ज्येष्ठता, ते जेवढे ज्येष्ठ राजकारणी आहेत म्हणून त्यांनी काही निरीक्षणं महाविकास आघाडीचं सरकार असताना जी नोंदवली, मग ते उद्धव ठाकरे असेल, मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा विषय असेल, उद्धव ठाकरेचा मुख्यमंत्री म्हणून कारभार असेल, त्या सगळ्याबद्दलच त्यांनी आपलं निरीक्षण नोंदवलं. एका बाजूला संजय राजाराम राऊत म्हणतो की पवार साहेब हे राजकारणाचे आत्मा आणि श्वास आहेत, त्यांचं कौतुक करायचं, आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे आणि पवार साहेबांमध्ये वाद कसे लागतील, उद्धव ठाकरेला अजून एकतर कसे पाडू शकतो, जुना राग कसा त्याच्यावर काढू शकतो ठाकरे कुटुंबावर,
त्यामुळे सातत्याने आता तरी पवार साहेबांवर पण टीका करायला सुरू केलेली आहे. काल त्यांनी उल्लेख केला की अशी खूप पुस्तकं येतात आणि मग त्या ग्रंथालयामध्ये त्या लोकांना पुस्तकं पडून राहतात. कोणाबद्दल बोलतोय? पवार साहेबांच्या पुस्तकाबद्दल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. Either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असाल. आज जी मला सकाळी माहिती मिळाली की सकाळी पवार साहेबांना हा खूप फोन करायला प्रयत्न करत होता. पीएनच्या माध्यमातून त्यांच्या सिल्वर ओक असेल, वायबी चव्हाण असेल, सगळीकडे फोनाफोनी करत होता. पण पवार साहेबांनी याचे फोन घेतले नाहीत. खोटं असेल तर त्यांनी सांगावं. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तुम्ही सातत्याने काही दिवस बघा, प्रत्येक जण याच्या तोंडावर थुकण्याचं काम करतोय. कोण ह्याला चोमड्या म्हणतोय, कोण ह्याला दलाल म्हणतोय, कोण ह्याला चाट्या म्हणतोय. म्हणजे चारित्र्यहीन, ज्याला कुठलीही इज्जत नाही, राजकीय लावारिस, अशी या संजय राऊतची अवस्था झालेली आहे. सातत्याने मूळ समाजवादी विचाराचा असल्यामुळे, मार्क्सवादी विचाराचा असल्यामुळे सातत्याने हिंदू समाजाचा द्वेष करणं, हिंदू देवी देवतांचा द्वेष करणं, हे त्याचं पहिल्यापासून ते आतापर्यंत काम राहिलेलं आहे. मी आपल्याला एक उल्लेख केलेला कालच्या प्रेसमध्ये, ते लोकप्रवाहामध्ये असताना हा सातत्याने हिंदू विरोधी लेख लिहायचा, हिंदू संघटनांच्या विरुद्ध लिहायचा, पक्षांच्या विरुद्ध लिहायचा. मुद्दामून आपल्याकडे लोकसभाचा एक त्याचा जुना लेख आणलेला आहे, जे त्यांनी लोकप्रभामध्ये 26 एप्रिल 1992 मध्ये लिहिलेला होता. रामाची राजकीय फरफट. लिहिणारा कोण आहे? संजय राऊत. हे त्याच्या लोकप्रभाचं आर्टिकल आहे. या पूर्ण आर्टिकल अगर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने वाचलं तर राम मंदिरच्या विरोधात भूमिका घ्यायची, हिंदूंच्या विरोधात वातावरण निर्माण करायचं, हे हा सामन्याच्या येण्याच्या अगोदरपासून करत आलेला आहे. आज पण जे त्यांनी सामन्यामध्ये उल्लेख केलाय, मणिपूरमध्ये जे काही घडलं, त्याच्याबद्दल त्यांनी काही विश्लेषण लिहिली आहेत. आता त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख त्यांनी केलाय की मूळ प्रश्न मणिपूरमध्ये जी मूळ अडचण आहे ती रोहिंगे आणि बांगलादेशी मुसलमानांमुळे झालेली आहे. याचा त्यांनी अग्रलेखमध्ये उल्लेख केलाय. आणि त्याच्यामुळे आमच्या केंद्र सरकारवर, गृह मंत्रालयावर त्यांनी टीका केलेली आहे. आता या नालायकाला मला विचारायचं आहे, ज्या मुंबईमध्ये आम्ही राहतो
या मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या संख्येने जे बांगलादेशी आणि रोहिंग्या येऊन आता या मुंबईमध्ये बसलेले आहेत, त्या प्रत्येकाकडे 2-2, 4-4 आधार कार्ड आहेत. एका छोट्या रूम मध्ये किमान 25-30 लोक, 300-400 स्क्वेअर फीट मध्ये 25-30-40 लोक राहतात. प्रत्येकाकडे वोटिंग कार्ड आहे, प्रत्येकाकडे आधार कार्ड आहे. मग मुंबईवर तुमच्या वर्षानुवर्ष तुझ्या मालकाची सत्ता होती. मणिपूर सोड, या मुंबईमध्ये जे रोहिंग्या आणि बांगलादेशी त्यांच्याबद्दल काय, त्यांच्यासाठी त्यांना कोणी इथे आणलं, कोण त्यांना पाणी, वीज आणि या सगळ्या सुविधा देत आहे, कोण त्यांना आधार कार्ड आणि वोटिंग कार्ड देत आहे, आणि ते जे काही इथे राहत आहे, कोण रंगशारदाच्या बाजूला त्या झोपडपट्ट्यामध्ये कोण राहत आहे, तुझा मालक जिथे राहतो त्या भैरमपाडा, भारतनगर या इथे किती रोहिंग्या आणि बांगलादेशी आहेत, त्यांना कोणी आणून दिले आधार कार्ड आणि सगळ्या वोटिंग कार्ड, आयडी आणि सगळे पाणी वीज कोणी दिली आहे, कोण यांच्याकडून हप्ते घेतो, त्या हप्त्यावर मातोश्री चालले असं मी म्हणू का? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. मातोश्रीचा खर्च भागवण्यासाठी या रोहिंग्या आणि बांगलादेशीकडून तुम्ही लोक हप्ता जमा करतात, याची जरा माहिती आम्ही वरती देऊ का? त्याबद्दल तू उत्तर देणार आहेस का? स्वतःच्या बुडाखाली काय चाललंय हे बघायचं नाही. मुंबईमध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये जे हिंदू पलायन होत आहे, हिंदू घरं सोडतायत, त्याचं मुख्य कारण हे बांगलादेशी आणि रोहिंग्या मुसलमान आहेत. याबद्दल कधी एक अग्रलेख जरा लिहिण्याची हिंमत दाखव ना. तुझ्या उद्धव ठाकरेला, जो जनाब उद्धव ठाकरे जे म्हणतात, तुम्ही जे काय त्यांचे आझाद स्पर्धा जे घेतात हे त्याच्यामुळेच आहे. टिपू सुलतान सारखा हिंदू विरोधी आहे की जो काही तुम्ही चाटताय, तुम्ही आणि तुमचे ठाकरे सेनाचे शिवसैनिक, हे त्याच्यामुळेच आहे ना. ते उद्या तुम्ही त्यांना तुमचे मतदार करून ठेवलेले आहात. याबद्दल जरा संजय राऊतने एक अग्रलेख लिहावा ना. देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेबांबद्दल उल्लेख केलाय, ते यावर तरी लक्ष घालावं. मी या कार्ट्याला सांगेन, अमित शाह साहेबांच्या कारकिर्दीमध्ये, मोदी साहेबांच्या ह्या कारकिर्दीमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं प्रत्येक स्वप्न आमच्या केंद्र सरकारने पूर्ण केलेलं आहे. मग 370 हटवण्याचा विषय असो, अयोध्यामध्ये राम मंदिर असो, ज्याला तुझ्यासारख्या हिंदू विरोधी कायद्यांनी सातत्याने विरोध केला. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री जेव्हा होते
तेव्हाही त्यांच्या ऑनलाईन आणि त्यांच्या जेव्हा देशभरातून वर्गणी जमा करण्याचा कार्यक्रम जाहीर केला गेला, त्याला विरोध करणारे हे जनाब उद्धव ठाकरे आणि त्यांचे कार्टे होते. या 9 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना अभिप्रेत असलेला देश हिंदूंसाठी सुरक्षित ठेवला ते कोणी? आमच्या अमित शाह साहेबांनी. कोणी आमच्या देशामध्ये हिंदूकडे वाकड्या नजरेने बघू शकत नाही. आणि बघितल्यानंतर त्याची काय अवस्था होते याचे 100 पेक्षा जास्त उदाहरणं आम्ही देऊ शकतो. पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया असो, ड्रग्सच्या संदर्भात असो, प्रत्येक विभागामध्ये कडक भूमिका आमच्या केंद्र सरकार आणि गृह मंत्रालयाने घेतलेली आहे. आज बाळासाहेब ठाकरे असते तर आमच्या अमित शाह साहेबांची प्रशंसा केली असती, जवळ घेऊन मिठी मारली असती आणि तुझ्या ढुंगणावर लाट मारली असती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. काल उद्धव ठाकरेजीने त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये एक वक्तव्य वापरलं. आता ह्या लोकांना आमच्या बजरंगबलीच्या विरुद्ध काय द्वेष आहे, काय राग आहे आम्हाला आतापर्यंत कळत नाही. काल उद्धव ठाकरेंनी वक्तव्य वापरलं त्या कर्नाटकामध्ये अगर मोदी साहेब बटन दाबण्याच्या अगोदर बजरंगबली म्हणायला बोलतात, तर बेळगावच्या सीमा भागामध्ये तिकडच्या असलेल्या मराठी माणसांनी बटन दाबण्याच्या अगोदर जय भवानी जय शिवाजीचा नारा द्यायचा. म्हणजे हिंदूंमध्ये फूट टाकताय, हिंदूंमध्ये फूट करताय. हिंदू समाज हा विभागला गेला पाहिजे. ही जी काँग्रेसची आणि पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया सारख्या दहशतवाद्या संघटनेची जी भूमिका आहे तीच भाषा उद्धव ठाकरे बोलायला लागलेले आहेत. म्हणजे एकाने बजरंगबलींचं नाव द्यायचं, एकाने जय भवानी जय शिवाजी बोलायचं. का आम्ही देशभरामध्ये सगळेचे सगळे बजरंगबलीचे भक्त होऊ शकत नाही का? आमच्यामध्ये कशाला फूट करताय? आणि तसं पण आतापर्यंत उद्धवजींनी आणि त्यांच्या लोकांनी छत्रपती शिवरायांच्या नावाने फक्त राजकारण आणि धंदे केलेले आहेत, स्वतःची घरं भरलेली आहेत. मला आठवतं आपल्या इंटरनॅशनल एअरपोर्टच्या इथे, सहारच्या इथे जेव्हा तो फ्लायओव्हर बनत होता आणि महाराजांचा जो मुख्य पुतळा आहे तो हटवण्याचा विषय जेव्हा संबंधित कंपनीने मोठा केला, तेव्हा ह्याच उद्धव ठाकरेंनी आणि त्यांच्या लोकांनी आंदोलन केलं. आणि मग पुतळा जेव्हा त्यांनी विनंती करून बाजूला बसवण्याचं नियोजन केलं, तेव्हा मातोश्रीने किती मोजले याची जरा माहिती उद्धव ठाकरेंनी द्यावा ना. महाराजांच्या नावाने पैसे खाल्ले ना तुम्ही? काय आकडा मी सांगू? म्हणजे महाराजांच्या नावाने आंदोलन करायचं आणि मग पैसे आणि खोके पोचल्यानंतर मग गप्प बसायचं. म्हणजे यांचा नाराच आहे उद्धव ठाकरे आणि ठाकरे सेनेचा. जय भवानी जय शिवाजी टाक खंडणी, हाच यांचा नारा आहे.
हे देत तर फिरताय सगळे डबे घेऊन सगळीकडे. तुम्हाला बजरंग बलींच्या नावाने काय एलर्जी आहे ते एकदा सांगून टाका ना. ते बिचारे राणा दाम्पत्याने हनुमान चालीसा त्यांना आतमध्ये टाकलं. आता आमचे मोदी साहेब बोलतायत ते बजरंग बलीचा नारा घ्या, तिथे तुम्हाला एलर्जी होते. म्हणूनच तर तुमची लंका जळली ना. कळणार नाही तुम्हाला अजून. म्हणून यापुढे हिंदू द्वेष यांनी थांबवावा, नाहीतर महाराष्ट्रातला हिंदू 2024ला तुमचा कार्यक्रम केल्याशिवाय गप्प बसणार नाही. एवढं मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बारसू रिफायनरीसाठी अस्तित्वाची लढाई. शरद पवारांची सर्वात मोठी घोषणा, राजीनामा मागे. आणि उद्धव ठाकरे शरद पवारांमध्ये वाद लावण्याचा संजय राऊतांचा प्रयत्न, नितेश राणेंनी पुन्हा फटकारलं. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.